नमस्ते. मैं खोबऱ्याची आणि लसूणची खमंग चटणी दाखवते आहे. याचं साहित्य आहे चटणीचं. खोबऱ्या लसूणच्या चटणीचं आहे ना साहित्य दाखवते. हे सुकं खोबरं आहे, किसून घेतलेलं 1 वाटी, म्हणजे 1 वाटी म्हणजे असं चांगलं दाबून घेतले आहे. हा मसाला आहे, मिरची पावडर, म्हणजे घरी बनवलेला आहे. आणि तुम्हाला चटणी वाटायची असली ना तर मिरची पावडर असली तर तुम्ही गरम मसाला वापरा. ही 10-12 पाकळ्या लसूणच्या आहेत आणि मीठ आहे. आता मी काय करते, हे खोबरं पहिलं भाजून घेते, म्हणजे त्याला खमंग चटणी बोलतात. गॅस पेटवला आहे, ते भांडं पण ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये खोबरं टाकते आणि चांगलं भाजून घेते. याच्यामध्ये तेल वगैरे नाही टाकायचं आहे. आपल्याला जर सुकी पाहिजे सुकी बनवायची, पातळ पाहिजे तर पातळ बनवायची. हे खोबरं कसं लाल होईपर्यंत भाजायचं. मी खोबऱ्याला वास येतो चांगला. गॅस बारीक करते, कारण तर भांडं तापलंय ना, मग खोबरं करपेल. खोबरं भाजताना किती वास येतो मस्त, तसं चटणीला पण वास छान येतो. हे लसूण खोबऱ्याची खमंग चटणी बोलतात याला. खोबरं असं लाल व्हायला भाजायला पाहिजे. खोबरं कसं चांगलं भाजलं ना मग चटणीला वास येत नाही, नाही तर ती चटणी आहे ना लवकर खवट वास येतो. ते खोबरं कसं जरा जाड झालंय ना किसून, त्याच्यामुळे ते भाजायला जरा टाइम लागला. हे असं खोबरं लाल भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यावर जरा फिरवत बसते, का भांडं तापलेलं आहे ना, त्याच्यावर फिरवत बसलं म्हणजे ते खोबरं कुरकुरीत होईल. तर झालेलं आहे. मी काढते ताटली आणि मिक्सरला वाटायचं दाखवते. हे चटण्या बनवायला काही टाइम नाही लागत, फक्त आपल्याकडे वस्तूच पाहिजे. हे खोबरं आता भाजलेलं आहे ना, ते थंड झालं आहे. आता मी ते वाटायला घेते. त्याच्यामध्ये हे 10-12 पाकळ्या लसूणचे आहेत. अशी मिरची किती आपल्याला पावडर अशी पाहिजे, 1 चमचा 1.5 चमचा अशी घ्यायची, म्हणजे जास्त तिखट नाही होणार. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीला असं अर्धा चमचा मीठ घ्यायचं. मीठ जास्त चांगलं असलं ना व्यवस्थित, म्हणजे खराब होत नाही. आता झाली आपली चटणी. हे आता मिक्सरला वाटून घेते. ही अशी बघा मी सुकीच वाटली आहे, म्हणजे ओली वाटली ना तर मग ती म्हणजे कसं, आता म्हणजे सर्व चटण्या झाल्या आहेत म्हणून त्याला सुकी चटणी वापरली आहे. ही कशी वडापाव वगैरे बनवला ना तर वडापाव बनवलं त्याच्यावर खायची. रगडा पॅटी सगळं काय, भेलपुरी शेवपुरी हे सगळं बनवलं ना त्यांना. ह्या 4-5 तऱ्हेच्या चटण्या मी दाखवल्या आहे. ते मी नंतर व्हिडिओ दाखवणार आहे. मग त्याच घरी करायच्या आणि त्या चटण्या वापरायच्या, बनवायच्या. ह्या 3-4 चटण्या आहेत ना, शेवपुरी भेलपुरी वडापाव ह्याच्यावर सर्व चालतात. हे आपली खोबऱ्या लसूणची चटणी तयार, रेडी, एकदम मस्त झालेली आहे. आणि तुम्ही पण बनवा आणि मला करून दाखवा.